Good afternoon, students. So we are studying chapter number 2, that is Introduction to DBMS. In last lecture we have studied the concept of a relational database. So we have seen what is a relational database, means what, in which multiple tables are linked with each other, means there are a relationship between the multiple tables. So what is this relationship in a database? See, relationship link data from individual tables to increase the usefulness of the database. A relationship in the context of a database is a situation that exists between two relational database tables when one table has a foreign key that is used as a reference to the primary key of the other table. सो रिलेशनल डेटाबेस मीन्स काय बघितलेलं आपण, आपल्याला माहिती आहे की डे टू डे लाईफमध्ये जेव्हा कोणतंही एक एक्झाम्पल घेऊया, लाईक कॉलेजचं आपण एक्झाम्पल घेतलं, त्याच्यात काय होतं की एका कॉलेजमध्येच मल्टिपल डेटाबेसेस क्रिएट केलेले असतात. लाईक स्टुडंटशी रिलेटेड डेटाबेस असतो, लायब्ररीशी रिलेटेड डेटाबेस असतो, अगेन अजून काही कॉलेजच्या फॅसिलिटीज आहेत, ॲडमिशनशी रिलेटेड, फीजशी रिलेटेड काही वेगळे डेटाबेस असणार आहेत. सो ऑल दिस फॅसिलिटीज विल बी रिलेटेड टू वन स्टुडंट. ओके, एका स्टुडंटला सगळे फॅसिलिटीज प्रोव्हाइड केलेले असणार आहे. सो इट इज नेसेसरी दॅट ऑल दीज टेबल्स शुड बी कनेक्टेड विथ वन अनदर. ओके, मग त्याच्यासाठी इफेक्टिव्ह मेथड कोणती आहे? रिलेशनल डेटाबेस. सो जेव्हा हे टेबल्स एकमेकांना कनेक्टेड केले गेले जातात, दॅट इज नथिंग बट वी कॅन से ॲज अ रिलेशनशिप इन द डेटाबेस. मग हे कसं करतो आपण? लास्ट टाईम 2 कीज बघितलेले विथ द हेल्प ऑफ प्रायमरी की आणि फॉरेन की. प्रायमरी आणि फॉरेन की कधी यूज करतो? जेव्हा आपल्याला कोणतेही 2 टेबल्स एकमेकांना लिंक करायचे असतील तर आपण काय करतो? वी यूज प्रायमरी अँड फॉरेन की. मग ते टेबल कसे लिंक होणार? दोन्ही टेबलमधला एक कॉलम असा असतो जो आयडेंटिकल असतो और जो सेम असतो. ओके, सो एका टेबलमध्ये जर आपण त्या कॉलमला प्रायमरी की दिली तर दुसऱ्या टेबलमध्ये त्याच कॉलमला आपण काय करणार? फॉरेन की म्हणून डिफाईन करणार. सो मीन्स आपण रेफरन्स क्रिएट करतो 2 टेबलमध्ये. सी, इथे पण एक एक्झाम्पल दिलं आहे. A table called employee has a primary key called employee ID. Another table called employee details has a foreign key which references employee ID in order to uniquely identify the relationship between two tables. म्हणजे काय होतं आहे? 2 टेबल्स आहेत, एका टेबलचं नाव आहे एम्प्लॉई आणि दुसऱ्या टेबलचं नाव आहे एम्प्लॉई डिटेल्स. मग ह्या दोन्ही टेबलमध्ये एक कॉमन कॉलम कुठचा आहे? एम्प्लॉई आय डी नावाचा एक कॉमन कॉलम आहे ज्याची व्हॅल्यू दोन्ही टेबल्समध्ये सिमिलर असणार आहे. ओके, म्हणजे काय होतं आहे? विथ द हेल्प, मग एका एम्प्लॉई टेबल आहे त्याला एम्प्लॉई आय डीला मी प्रायमरी की म्हणून डिफाईन केलं आहे. तर एम्प्लॉई डिटेल्स ह्या टेबलमध्ये एम्प्लॉई आय डी ह्या कॉलमला रेफरन्स की म्हणून फॉरेन की म्हणून डिफाईन करावं लागतं. म्हणजे काय होतं? तिथे रेफरन्स क्रिएट होतो आहे की ह्या 2 टेबलमध्ये रिलेशनशिप क्रिएट झाली आहे. दीज 2 टेबल्स आर लिंक्ड विथ इच अदर. ओके, मग असं जेव्हा आपण टेबल्सची लिंकिंग करतो तेव्हा ॲडव्हान्टेज काय असतो की काय होतं की सिंगल मधून जेव्हा आपल्याला डेटा रिट्राईव्ह करायचा असतो तेव्हा काय होतं? त्या पर्टिक्युलर टेबलमधलाच आपण डेटा रिट्राईव्ह करू शकतो. मग जेव्हा हे टेबल लिंक होतात तेव्हा काय होतं? आपण एकच क्वेरी पास करून दोन्ही टेबलमधला रेकॉर्ड दोन्ही टेबलमधला डेटा ॲट अ टाईम आपण रिट्राईव्ह करू शकतो. हे कसं करू शकतो? तुम्हाला एक पुढे प्रॅक्टिकल आहे. We will see in that. Okay, so before that, now see, there are 3 types of relationship in relational database. They are one to one, one to many and many to many. So let's see one by one. First type is a one to one relationship. One-to-one relationship means what? In one-to-one relationship, one record in a table is associated with one and only one record in another table. ओके, मीन्स आता हे जे आपण एक्झाम्पल बघितलं एम्प्लॉईचं और त्याच्या लास्ट लेक्चरमध्ये जे स्टुडंटचं मी एक्झाम्पल दिलेलं आहे, हे कशाचं एक्झाम्पल होतं? वन टू वन रिलेशनशिपचं एक्झाम्पल होतं. त्याच्यात काय होतं बघा, सी इथे पण तेच दिलं आहे त्यांनी. In company database, each employee has only one person ID and each passport ID is assigned to only one person. सो इथे लाईक स्टुडंटच्या रिलेटेड कसं होतं? जो एक्झामचा सीट नंबर असतो एका पर्टिक्युलर स्टुडंटला एकच सीट नंबर दिला जातो आणि तो युनिक असतो. सो इथे काय होतं की जो सीट नंबर हा जो कॉलम असतो तो सगळ्या टेबल्समध्ये कॉमन असणार आहे. मीन्स वॉट? इट इज युनिक.
ओके, त्याची व्हॅल्यू आपण चेंज करू शकत नाही. सो ह्या केसमध्ये इथे बघा एक्झाम्पलमध्ये हे एक पर्सन नावाचं टेबल आहे. त्याच्यात कोणते कोणते कॉलम्स आहेत, पर्सन आय डी आहे, नेम आहे आणि ईमेल आय डी आणि पासपोर्ट डिटेल म्हणून एक टेबल आहे. त्याच्यात कोणते कॉलम्स आहेत बघा, पासपोर्ट आय डी, पासपोर्ट नंबर अँड पर्सन आय डी. सो हे 2 कॉलम्स सिमिलर आहेत आणि त्यांचे व्हॅल्यूजसुद्धा सिमिलर असणार आहेत. बिकॉज हा जो पर्सन आहे त्याला जी पासपोर्ट आय डी मिळणार आहे तो ह्याच पर्सन ह्या टेबलमधल्याशीच रिलेटेड असणार आहे. सो बघा इथे पर्सन टेबलमध्ये पर्सन आय डीला PK दिलं आहे. मीन्स वॉट, इट इज रिफर्ड ॲज अ प्रायमरी की. तिथे प्रायमरी की म्हणून डिफाईन केलं आहे. आणि पासपोर्ट डिटेल्स ह्या टेबलमध्ये पर्सन आय डी हा जो कॉलम आहे त्याला FK दिलं आहे. मीन्स काय झालं, दॅट इज अ फॉरेन की. म्हणजे काय झालं, विथ द हेल्प ऑफ फॉरेन की अँड प्रायमरी की हे 2 टेबल्स एकमेकांशी लिंक झाले आहेत. ओके, जर लिंक केले नाही तर काय होणार की दिस टेबल विल बी ट्रीटेड ॲज अ सेपरेट टेबल्स. आता हे लिंक झाले आहेत म्हणजे काय होतं आहे, मी एक अशी क्वेरी पास करू शकते विथ द हेल्प ऑफ विच मला ॲट अ टाईम पर्सन आय डी मिळू शकतो, नेम मिळू शकतं, पासपोर्ट आय डी पण मिळणार, पासपोर्ट नंबर पण मिळणार. ओके, एका क्वेरीमध्ये दोन्ही टेबल्सचे रेकॉर्ड मला रिसीव होत आहेत. सो दॅट इज वन ॲडव्हान्टेज व्हाय दिस टेबल्स हॅव टू बी लिंक्ड विथ इच अदर. ओके, सो दॅट वॉज 1-to-1 रिलेशनशिप. 1-to-1 रिलेशनशिपमध्ये काय होतं, एकच रेकॉर्ड लिंक केला जातो. लाईक पर्सन आय डी इथे एकच होता, सो एकच कॉलम आपण लिंक केला आहे. ओके, नेक्स्ट आहे 1-to-many. व्हॉट इज 1-to-many? ॲज द नेम सेज, वन कॉन्टॅक्ट असणार आहे, तो आपण बाकी त्याचे मल्टिपल रेफरन्स क्रिएट करू शकतो. दिस कॅन ऑल्सो बी सेड ॲज many-to-one. See, this is most common relationship type. In this type of relationship, a row in a table CT can have many matching rows in a table customer, but the row in a table customer can have only one matching row in a table CT. हे कशाचं एक्झाम्पल होतं, 1-to-many. लाईक CT एक टेबल आहे, कस्टमर एक टेबल आहे. ओके, काय आहे त्याच्यात, CT आय डी आहे आणि CT नेम, 2च कॉलम आहेत. कस्टमरमध्ये कस्टमर आय डी, फर्स्ट नेम, लास्ट नेम आणि CT आय डी. आता ह्या केसमध्ये काय होतं आहे, CT आय डी हे जे आहे तर काय होतं आहे, एक CT आहे ती मल्टिपल पर्सन्सला असाइन करू शकतो. ओके, मल्टिपल पर्सन्स त्या सिटीमध्ये राहतात. सो हा CT आय डी मल्टिपल पर्सन्स यूज करू शकतात, तो युनिक असू शकत नाही. ओके, म्हणून त्याला काय म्हटलं, CT इज फ्रॉम 1-to-many. ओके, CT एक आय डी आहे, तो आपण मल्टिपल कस्टमर्सला यूज करू शकतो. सो दिस वॉज 1-to-many. आणि many-to-one मीन्स वॉट, ह्याच्या अपोजिट ह्याच्यात काय होतं बघा, इथे कस्टमर टेबल आपण कन्सिडर केला तर काय होतं आहे, many-to-one. कस्टमर आर लार्ज इन नंबर. ओके, मग लार्ज नंबर ऑफ कस्टमर्स एका सिटीला रेफर करू शकतात. सो दॅट इज many-to-one रिलेशनशिप. त्यांनी दिलं आहे सुद्धा, द कस्टमर टेबल इज मेनी अँड CT टेबल इज द वन. इच कस्टमर कॅन ओनली बी असाइन्ड 1 CT अँड 1 CT कॅन बी असाइन्ड टू मेनी कस्टमर्स. सो अशाच टाईपचे जे रिलेशन्स असतात दॅट आर नोन ॲज अ 1-to-many ऑर many-to-one रिलेशनशिप. Then next आहे many-to-many. In this many-to-many relationship occurs when multiple record in the tables are associated with multiple records in another table. Multiple records in table product are linked to multiple records in table supplier. सेम आहे, फक्त many-to-one और 1-to-many काय होतं, एकच पर्टिक्युलर रेकॉर्ड मल्टिपल रेकॉर्ड्सला रेफर केला जायचा किंवा मल्टिपल रेकॉर्ड्स एकाच पर्टिक्युलर रेकॉर्डला रेफरन्स केला जायचा. तर many-to-many काय होतं, मेनी मल्टिपल रेकॉर्ड्स कॅन बी असोसिएटेड विथ अनदर मल्टिपल रेकॉर्ड्स. ओके, म्हणजे एकमेकांशी इथे असं काय कंपल्शन नाही आहे की एकच रेकॉर्ड असायला पाहिजे विच कॅन बी युनिक. नो, इथे अशी कंडिशन पण असू शकते की मल्टिपल रेकॉर्ड्स आहेत ज्यांना एकमेकांशी लिंक करावं लागतं. ओके, सो दॅट वर द टाईप्स ऑफ अ रिलेशनशिप. काय होते, 1-to-one, 1-to-many अँड many-to-many. देन आता नेक्स्ट पार्ट आहे इंट्रोडक्शन टू SQL. ना दिस इज, याच्यात थोडंसं प्रॅक्टिकल बेस्ड येतं, मीन्स SQL कसं यूज करावं लागतं. सो लेट्स सी फर्स्ट व्हॉट इज अ SQL.
SQL is a structured query language which is a computer language for storing, manipulating, and retrieving data stored in the relational database. SQL is a standard language for relational database management system. All relational database management system like MySQL base, Oracle, SY base, Informix, Postgres, and SQL Server use SQL as a standard database language. Okay, so SQL हे काय आहे? इट इज अ लँग्वेज. ओके, लँग्वेज कधी आपण यूज करणार? इफ वी वॉन्ट टू मॅनेज द डेटाबेस, आपण जे डेटाबेस क्रिएट करतो. ओके, सो दॅट इज वन टाईप ऑफ अ लँग्वेज विच अलाउज अस टू क्रिएट द डेटाबेस. त्याच्यात तो डेटाबेस जो आपण क्रिएट केला आहे, इट अलाउज अस टू स्टोअर इन्फॉर्मेशन इन दॅट. मग तो डेटा आपण मॅनेज कसा करू शकतो? सो SQLचेच काही सिंटॅक्स आहेत, काही रूल्स असतात विथ द हेल्प ऑफ विच इट इज एबल फॉर अस टू क्रिएट द डेटाबेस, टू मॅनेज द लँग्वेज. ओके, सो हे कसं केलं जातं बघू आपण. See, with the help of SQL you can create new databases, create new tables in database. आता डेटाबेस म्हटलं की त्याच्यात टेबल्स तर येणार, मल्टिपल टेबल्स असतात, एकमेकांशी रिलेट करावे लागतात. सो इट इज ऑल्सो पॉसिबल. नेक्स्ट, इन्सर्ट रेकॉर्ड्स इन डेटाबेस, रिट्राईव्ह डेटा फ्रॉम डेटाबेस, अपडेट रेकॉर्ड्स, डिलीट रेकॉर्ड्स, एक्झिक्यूट क्वेरीज अगेन्स्ट डेटाबेस. एक्झिक्यूट क्वेरी मीन्स वॉट? क्वेरी आपण जेव्हा पास करतो म्हणजे काय मीन्स मल्टिपल टेबल्स असतात आपल्याकडे, मल्टिपल डेटाबेसेस असतात. मग कधीतरी अशी कंडिशन येते लाईक सी, माझ्याकडे एक स्टुडंटशी रिलेटेड एक टेबल आहे. ओके, आणि मला एखाद्या पर्टिक्युलर स्टुडंट लाईक रोल नंबर 5चा फक्त रेकॉर्ड हवा आहे, सगळ्यांचा रेकॉर्ड नको आहे. तर काय होतं की क्वेरीज मीन्स वॉट, असे काही आपण कंडिशन्स पास करतो की विथ द हेल्प ऑफ विच मला तोच पर्टिक्युलर रेकॉर्ड रिसीव्ह होतो. मीन्स मला रोल नंबर 5चा रेकॉर्ड हवा आहे ना, मग मी काहीतरी एक पर्टिक्युलर क्वेरी पास करणार आणि मला फक्त रोल नंबर 5चा रेकॉर्ड डिस्प्ले होणार आहे. मीन्स मला पूर्ण डेटाबेस चेक करायची गरज नाही आहे. जर त्या स्टुडंट टेबलमध्ये 1000 स्टुडंट असतील तर मी एका पर्टिक्युलर नेमने मी शोधू शकत नाही ना, इट विल बी टाईम कन्झ्युमिंग. सो डेटाबेस अलाउज अस टू मॅनेज दिस डेटा इन अ इफेक्टिव्ह वे. ओके, काही आपण त्यांचं काही क्वेरीज असतात, काही सिंटॅक्स असतो, ते काही कीवर्ड्स असतात, ते यूज करून आपण एक पर्टिक्युलर जो रेकॉर्ड आपल्याला हवा आहे तो आपण रिसीव करू शकतो. सो त्याच्यासाठी काय क्वेरीज पास करावे लागतात. सो व्हॉट आर क्वेरीज वी विल सी नेक्स्ट. देन क्रिएट स्टोर्ड प्रोसिजर्स इन डेटाबेस, क्रिएट व्ह्यूज इन डेटाबेस. आता हे काही फर्दर कन्सेप्ट आहेत, एक्स्ट्रा ॲडिशनल कन्सेप्ट आहेत, ते आता तुम्हाला नाही आहेत, बट आपण जस्ट इंट्रोडक्शन त्याची नंतर बघू शकतो प्रॅक्टिकल टाईमला. सी, नाव कॅटेगरीज ऑफ SQL कमांड डेटा डेफिनेशन. आता SQL विथ द हेल्प ऑफ SQL आपण कसं डेटाबेस क्रिएट करू शकतो, कसा डेटा मॅनेज करू शकतो. तर इथे काय होतं, इथे कमांड्स आपल्याला कमांड्स प्रोव्हाइड केले जातात. कमांड्स ऑर वी कॅन से क्वेरीज. विथ द हेल्प ऑफ दॅट कमांड्स वी कॅन मॉडिफाय द डेटाबेस ऑर वी कॅन मॅनेज द डेटाबेस इन्फॉर्मेशन. ओके, मग त्या कमांडचे काही टाईप्स आहेत. फर्स्ट कमांड आहे दॅट इज डेटा डेफिनेशन लँग्वेज कमांड or DDL command. So why these DDL commands are used? DDL statement or commands are used to define and modify the database structure of your table or schema. When you execute a DDL statement, it takes effect immediately. So DDL statements हे जे काय आहेत ते आपण कधी यूज करणार आहोत, जेव्हा आपल्याला डेटाबेस क्रिएट करायचा असेल और टेबल क्रिएट करायचा असेल. मीन्स इन शॉर्ट डेटाबेस और टेबलचा आपला जो काही स्ट्रक्चर आहे, म्हणजे त्याच्यात किती कॉलम्स किती रोज ॲड करायचे आहेत, हे जे काही स्ट्रक्चर आहे टेबलचं और डेटाबेसचं, तो जेव्हा आपल्याला एडिट करायचा असतो तेव्हा आपण काय यूज करणार? DDL कमांड्स यूज करणार. मग हे काय काय DDL कमांड्स आहेत बघा. क्रिएट डेटाबेस एक आहे, आणि जसे कमांड दिले आहेत इन अ सेम वे वी हॅव टू राईट. जर याच्यात काही स्पेलिंग मिस्टेक झाली तर तुमचा कमांड रन होणार नाही आहे, तुमचा डेटाबेस क्रिएट होणार नाही आहे. सो जसं त्यांनी दिलं आहे इन अ सेम वे वी हॅव टू यूज दॅट कमांड. सो क्रिएट डेटाबेस जेव्हा आपण पास करतो देन वी कॅन क्रिएट अ न्यू डेटाबेस. देन क्रिएट टेबल, अल्टर टेबल, ड्रॉप डेटाबेस. ओके, हे काही कमांड्स आहेत ते आपण यूज करू शकतो वेन एव्हर वी वॉन्ट टू क्रिएट अ न्यू डेटाबेस.
सो हे कशी यूज करतात मी तुम्हाला लिंक सेंड करेन. मला प्रॅक्टिकली तुम्हाला दाखवलं असतं, बट करंटली माझ्याकडे PC अवेलेबल नाही आहे. सो इट इज नॉट पॉसिबल टू शो इट प्रॅक्टिकली. मी तुम्हाला यूट्यूबचे लिंक शेअर करेन ज्याच्यात हे प्रॅक्टिकली परफॉर्म करत आहेत. SQL कसं यूज केलं जातं, कमांड्स कसे पास केले जातात. सो यू कॅन सी दॅट लिंक. ओके, जस्ट आता मी तुम्हाला थिअरिटिकल जो काही पार्ट आहे, जो काही कमांड्स आहेत ते मी एक्सप्लेन करते आणि प्रॅक्टिकलशी रिलेटेड जी लिंक आहे ती तुम्हाला शेअर करेन. सो यू कॅन वॉच दॅट. मग हे झाले DDL कमांड्स. DDL कमांड कशाशी रिलेटेड असतात? डेटाबेसचा जो काही स्ट्रक्चर आहे त्याच्यासाठी आपण DDL कमांड यूज करतो. मीन्स क्रिएट डेटाबेस, नवीन डेटाबेस क्रिएट करण्यासाठी. क्रिएट टेबल, आता त्या डेटाबेसमध्ये नवीन टेबल करायचं असेल तर क्रिएट टेबल. अल्टर टेबल मीन्स व्हॉट? आता मी एक स्टुडंट नावाचा टेबल क्रिएट केला आणि त्याच्यात 3 कॉलम्स ॲड केले आहेत, स्टुडंट ID, स्टुडंट नेम अँड स्टुडंट मार्क्स. ओके, मी टेबल क्रिएट केलं, सेव्ह केलं. त्याच्यानंतर मला आठवतं की मला अजून एक कॉलम ॲड करायचा आहे, लाईक स्टुडंट पर्सेंटेज. ओके, स्टुडंट पर्सेंटेज ॲड करायचं आहे. मग मी काय यूज करणार? अल्टर टेबल कमांड यूज करणार. सो काय होतं, तिथे अजून एक नवीन कॉलम मी ॲड करू शकते. ओके, ड्रॉप टेबल अँड ड्रॉप डेटाबेस मीन्स वॉट? डिलीट करण्यासाठी. एखादा टेबल और डेटाबेस कम्प्लिटली डिलीट करण्यासाठी ड्रॉप स्टेटमेंट यूज करतो. हे झाले DDL. नेक्स्ट आहे डेटा मॅनिप्युलेशन कमांड्स. डेटा मॅनिप्युलेशन कमांड्स स्टेटमेंट आर यूज्ड फॉर मॅनेजिंग द डेटा विदिन द टेबल्स. DDL कमांड कशासाठी होते? फक्त डेटाबेसच्या स्ट्रक्चरशी रिलेटेड. आणि डेटा मॅनिप्युलेशन लँग्वेज कमांड्स आहेत ते आपण कधी यूज करणार? त्या टेबल और डेटाबेसमधला डेटा आपल्याला जेव्हा मॅनेज करायचा असतो तेव्हा काय यूज करणार? DML कमांड्स यूज करणार. मग हे काय DML कमांड? सिलेक्ट कमांड. त्याच्यासाठी काय करतो तो? एक्स्ट्रॅक्ट डेटा फ्रॉम अ टेबल. मीन्स वॉट? आपल्याला एका टेबलमधून पर्टिक्युलर डेटा रिट्राईव्ह करायचा असेल, लाईक सिलेक्ट रोल नंबर 1, सिलेक्ट रोल नंबर 2, और कम्प्लीट सगळ्या टेबलमधला डेटा आपल्याला रिट्राईव्ह करायचा असेल तर काय त्याच्यासाठी कंडिशन आहे? सिलेक्ट स्टार फ्रॉम टेबल नेम. जो काही टेबल नेम आहे तो आपण मेन्शन करतो. सो हे काय झाली? ही क्वेरी झाली. लाईक माझ्याकडे स्टुडंट टेबल आहे आणि मला त्या स्टुडंटमध्ये जेवढा पण डेटा आहे तो सगळा डिस्प्ले करायचा आहे. मग मी काय क्वेरी पास करणार? सिलेक्ट स्टार फ्रॉम टेबल स्टुडंट. स्टुडंट हे काय झालं? टेबल नेम झालं. सो ही काय झाली? मी क्वेरी पास केली. सेम वे अपडेट एक स्टेटमेंट आहे. अपडेट काय करतं? जर आपल्याला एखाद्या पर्टिक्युलर रेकॉर्ड जर अपडेट करायचा असेल किंवा त्याच्यातली इन्फॉर्मेशन चेंज करायची असेल, लाईक स्टुडंट नेम असेल तर मी स्टुडंट नेम चेंज करायचा असेल तर मी काय करणार? अपडेट कमांड यूज करणार. मग त्याच्यासाठी क्वेरी का अशी येणार? अपडेट, लाईक मला रोल नंबर 1चा जर नेम चेंज करायचा असेल तर मी काय करणार? अपडेट नेम, डबल कोडमध्ये जे काही नेम चेंज करायचं असेल ते. मग रोल नंबर सेट करणार, रोल नंबर 1 फ्रॉम टेबल स्टुडंट. ओके, सो ही काय झाली? अपडेट क्वेरी झाली. सेम वे डिलीट मग पर्टिक्युलर टेबल डिलीट करायचं असेल और रेकॉर्ड डिलीट करायचं असेल तर आपण डिलीट स्टेटमेंट यूज करतो. इन्सर्ट इंटू आता कधी यूज होणार? जेव्हा आपण नवीन टेबल क्रिएट करतो त्याच्यात मग काय होतं? टेबल तुमचं क्रिएट होणार, त्याच्यानंतर त्या टेबलमध्ये आपल्याला आता व्हॅल्यूज एंटर करावे लागणार आहेत. सो व्हॅल्यूज कशा एंटर करणार? व्हॅल्यूज करण्यासाठी आपल्याला इन्सर्ट इंटू कमांड यूज करावे लागतात. ओके, मग आता हे जे काही DML कमांड्स आहेत ते कशासाठी यूज केले? जो डेटाबेसमध्ये और टेबलमधला जो काही डेटा आहे तो मॅनेज करतो आहे आपण विथ द हेल्प ऑफ दिस DML कमांड. त्याच्यातला डेटा रिट्राईव्ह करतो, अपडेट करतो, डिलीट करतो. ओके, सो डेटा मॅनेज होतो आहे विथ द हेल्प ऑफ DML कमांड्स. नेक्स्ट आहे डेटा कंट्रोल लँग्वेज कमांड्स. Means what? DCL is used to control the user access in a database. It is related to security issue. It is also deals with rights and permissions of a database access. So DCL commands mostly यूज केले जात नाही, पण जर काही इम्पॉर्टंट डेटाबेस असतो तेव्हा काय होतं की पर्टिक्युलर 2-3 पर्सन्स असतात त्यांनाच ॲक्सेस दिला जातो की कोणता पर्सन त्या डेटाबेसला ॲक्सेस करू शकतो. ओके, म्हणजे कोणाला परमिशन ग्रँट करायची आहे, कोणाची परमिशन आपल्याला रिवोक करायची आहे.
ओके. मग त्याला युजर नेम असतं, पासवर्ड असतं. जसं आपले सोशल मीडियावर आपण जसे अकाउंट क्रिएट करतो, इन अ सेम वे काही पर्टिक्युलर डेटाबेस असतात ज्यांना काही जे ठराविक माणसं असतात ती लोकच त्यांना ॲक्सेस करू शकतात. मग ते काय करणार, ते परमिशन सेट करणार. ओके. सो सी डेटा कंट्रोल लँग्वेजमध्ये कोणते कमांड्स आहेत? ग्रँट कमांड काय करतो, टू प्रोव्हाइड ॲक्सेस ऑर प्रिव्हिलेजेस टू द डेटाबेस ऑब्जेक्ट. मीन्स ॲक्सेस ऑर प्रिव्हिलेजेस मीन्स वॉट, कोण who can view that database, who is allowed to make changes in that database. ओके. मग ते युजर नेम आपण फक्त तिथे मेन्शन करतो. रिवोक मीन्स वॉट, टू रिमूव्ह ॲक्सेस, राईट ऑर प्रिव्हिलेजेस ऑन द डेटाबेस ऑब्जेक्ट. ओके. म्हणजे काही ग्रँट आणि आपण जे काही परमिशन्स दिले आहेत ते आपण रिमूव्ह करायचे असतील तर काय यूज करणार, रिवोक कमांड यूज करणार. सो दीज वर द डिफरंट टाइप्स ऑफ कमांड्स दॅट आर यूज्ड इन द SQL. काय होते, DDL होते. DDL कमांड्स आर रिलेटेड टू डेटाबेस स्ट्रक्चर. अँड DML कमांड्स असतात, दे आर रिलेटेड टू डेटा विदिन द टेबल्स. अँड नेक्स्ट आहे DCL कमांड. DCL कमांड काय करतो, इट अलाउज अस टू ग्रँट द परमिशन टू द डेटाबेस. परमिशन ग्रँट करू शकतो और रिमूव्ह करू शकतो. ओके. मग हे जे प्रॅक्टिकल सेशन आहे याचे मी तुम्हाला लिंक्स शेअर करेन, यू कॅन स्टडी फ्रॉम देअर. आणि जेव्हा मला पॉसिबल होईल तेव्हा आपण सेपरेटली प्रॅक्टिकल आपण परफॉर्म करून बघू. ओके. सो हिअर वी हॅव कम्प्लिटेड आ चॅप्टर नंबर 2 दॅट वॉज इंट्रोडक्शन टू डेटाबेस. ह्याच्यात काय काय बघितलं, व्हॉट इज डेटाबेस. ओके. देन वी गेट टू नो डिफरन्स बिटवीन डेटा अँड इन्फॉर्मेशन. डेटा अँड इन्फॉर्मेशन आपण फर्स्ट चॅप्टरमध्ये सुद्धा स्टडी केलेलं. व्हॉट इज डेटा. डेटा इज अ रॉ इन्फॉर्मेशन वी कॅन से. मीन्स त्याला काही सिक्वेन्स नसतो, काही मॅनर नसतो. इन्फॉर्मेशन मीन्स व्हॉट, इट इज अ प्रोसेस्ड डेटा. नेक्स्ट DBMS बघितलं. डेटाबेस मॅनेजमेंट सिस्टीम इज यूज टू क्रिएट, मॅनिपुलेट अँड रिट्राईव्ह डेटाबेस. विथ द हेल्प ऑफ DBMS आपल्याला काय करता येतं, डेटाबेस आपण क्रिएट करू शकतो, त्याच्यात काही चेंजेस करू शकतो, इन्फॉर्मेशन त्याची रिट्राईव्ह करू शकतो. So then DBMS is used in various fields like railway, library, schools, colleges, credit transaction, banking. The benefits of DBMS are data sharing, data integrity, security, consistency and recovery. Data integrity means what? Data is act means करेक्ट डेटा इन केला जातो. देन डेटा शेअरिंग पॉसिबल होतं. नेक्स्ट सिक्युरिटी इज ऑल्सो इम्पॉर्टंट फॉर इम्पॉर्टंट डेटाबेसेस. कन्सिस्टन्सी, रिकव्हरी. ओके. हे काही ॲडव्हान्टेजेस आहेत ऑफ द DBMS. देन आपण बघितलं RDBMS मीन्स रिलेशनल डेटाबेस मॅनेजमेंट सिस्टीम. ओके. आपण जेवढे आता डे टू डे लाईफमध्ये डेटाबेसचा यूजच होतो आणि मोस्टली काय इम्पॉर्टंट आहे, RDBMS सगळीकडे यूज केलं जातं. बिकॉज मल्टिपल डेटाबेसेस असतात ज्यांना एकमेकांशी कनेक्टेड करावं लागतं, एकमेकांशी लिंक रिलेशन त्यांचं क्रिएट करावं लागतं. सो RDBMS इज मोस्टली यूज. देन रिलेशन्स इन डेटाबेस आर 1-to-1 टाईप बघितलं. देन 1-to-many अँड many-to-many. आणि नेक्स्ट बघितलं आपण SQL कमांड. SQL काय, SQL इज अ स्ट्रक्चर्ड क्वेरी लँग्वेज विच अलाउज अस टू क्रिएट द डेटाबेस. ओके. डेटाबेस आपल्याला क्रिएट करता येतो, मॅनेज करता येतो. मग त्याचे कमांडचे काय काय टाईप आहे, DDL टाईप, डेटा डेफिनेशन लँग्वेज, दे आर रिलेटेड टू डेटाबेस स्ट्रक्चर. देन डेटा मॅनिप्युलेशन लँग्वेज, दे आर रिलेटेड टू डेटा इन द डेटाबेस. अँड DCL डेटा कंट्रोल लँग्वेज, ते कशाशी रिलेटेड आहे, डेटाबेसला परमिशन ॲक्सेस करायची असेल और परमिशन रिमूव्ह करायची असेल, देन वी कॅन यूज DCL कमांड्स. ओके. सो हिअर वी हॅव कम्प्लिटेड आर चॅप्टर नंबर 2. इफ यू हॅव एनी क्वेरीज देन यू कॅन आस्क मी. आणि जी प्रॅक्टिकलची लिंक सेंड करेन तीसुद्धा तुम्ही स्टडी करा. ओके. थँक्यू.